हो पुष्पा हो बरा अगो चल वाजा पिला लवकर लवकर बाहेर पड. नानू काय मग गणपती बाप्पांका भरपूर घातलास की नाही? अरे बोले म्हणून काय म्हणून सांबारा म्हणून काय की तुम्ही खाला? अरे मी खाला आणि ते मी खाल्या अरे खाता खाता मी हैराण झालोय. म्हणजे हो मग तुम्ही हैराण झालास की गणपती बाप्पा झाले? हा मी हैराण झालोय. मग डान्स डान्स हो डान्स एक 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 हा घेऊन या लवकर. बाप्पा चालले आहेत आपले, कसं वाटतंय? आनंदाने पोचवायचं. आनंदाने रडू बिडू आसू बिसू काय वाहत नाहीत म्हणून म्हणतोय. भाऊबीक भरपूर घातलात ना बाप्पांका? हे तुम्ही खालात? मागा वाटतं तुम्हीच खालात जास्त, त्याच्यामुळे तुम्ही अशी जड झालात. बोला जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली ती केलेली सेवा मान्य करून घे. जे काय पोरांची लग्न जमत नाही ती लवकरात लवकर जमा देत. ज्यांका मुला वया झाली नाही ती भरपूर जेवून देत. येस. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या गणपती विशेष शेवटच्या भागात म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या म्हणजेच गणपती विसर्जनाच्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. अशी ही होय मध्ये अशी कार्टी येत बसतात. ह्यो कराडवर नाही इलोत खात गणपती विसर्जनासाठी. तर चॅनलवर नवीन असाल किंवा हा भाग जर पहिल्यांदाच बघत असाल गणपतीचा, तर या आधीचे सर्व भाग म्हणजेच आमचे गणपती आगमनापासून
भजन आरत्या, भजनातली मिसळपाव आणि सगळ्याच बऱ्याच गोष्टी आमची जी धमाल केली आहे पूर्ण गणपतीच्या या संपूर्ण सिरीजमध्ये, त्याचे सर्व भागांची प्लेलिस्ट मी वरती आय बटनमध्ये देतो आहे. त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या शेवटी पण देणार आहे, तर ती आधी बघा आणि त्यानंतर या एपिसोडला सुरुवात करा. तर आज गणपती विसर्जन, तर गणपती विसर्जनाची सुरुवात आमच्याकडे दुपारपासूनच होते, कारण की त्याची सर्व पूर्वतयारी करून घ्यावी लागते. मागे तुम्ही बघत असाल गणपतीसाठी ही पूर्वतयारी केलेली आहे. त्यासाठी काकांनी दुपारीच सगळं सारून घेतलं आहे. त्याचप्रमाणे ही सगळी रंगरंगोटी ही करून घेतलेली आहे. सारवून वगैरे झालेला आणि मस्तपैकी बघा रंगरंगोटी चालू आहे, नक्षीकाम. पूर्व वगैरे सगळी जण रंगरंगोटीचं काम करतात आणि फुसटूचाव काम करतात पाया. जशी इथे ही पूर्वतयारी चालू होती, त्याचबरोबर जिथे गणपती विसर्जन होणार आहे, म्हणजेच आमच्या वाडीतल्या सर्व गणपतींचं विसर्जन हे नदीवर होत नाही, कारण नदी थोडी लांब पडते. तर आमचाच खाली जो व्हाळ आहे तिथे या सर्व गणपतींचं विसर्जन होतं. एवढे सर्व गणपती विसर्जन करण्यात एवढं तितकं पाणी नसतं, ते वाहतं पाणी असल्यामुळे. त्यामुळे ते पहिलं अडवावं लागतं आणि त्यानंतर वरती पुलावर जिथे गणपती विसर्जनापूर्वी गणपती सर्व आणून ठेवतात, तिथेही अशा प्रकारची सगळी रंगरंगोटी केली जाते. तर ती संपूर्ण तयारी झालेली आहे आणि आता गणपती विसर्जन थोड्याच वेळात चालू होईल. नंतर एक एक करून सर्व गणपती इथे उतरवले जातील. सुरुवातीला आमचा गणपती इथे येईल, त्यानंतर पूनमपासून सर्व रांगेत एक एक गणपती इथे आणले जातील. इथे आणण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या आधीच्या बऱ्याचशा एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे, तरी पण नवीन जे प्रेक्षक असेल त्यांना सांगतो. तर हे वाडीतलं मांडाचं घर असल्यामुळे बरेचसे सार्वजनिक कार्यक्रम हे इथून सुरुवात होतात. त्यामुळे सर्व गणपती पहिल्या आता विसर्जनापूर्वी इथे आणले जातील. इथून मग विसर्जनास सुरुवात होईल आणि मग ते खाली व्हाळावर नेले जातील. तर या विसर्जनात अजून धमाल येणार आहे, कारण यंदा आमच्या वाडीतील मंडळाने ढोल ताशे विकत घेतले आहेत. तर त्यामुळे वाजत गाजत गणपतीची मिरवणूक निघणार आहे. तर ती एक वेगळीच मजा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता सुरुवात करूया. बराच वेळ झालेला आहे, आरतीला सुरुवात होईल. तर आरती करूया आणि मग पुढे गणपती विसर्जनाला सुरुवात. तर मित्रांनो, आता आपला गणपती बाहेर आलेला आहे आणि त्याचबरोबर आता हळूहळू एक एक करून गणपती सगळे आपल्या खळ्यात उतरत आहेत. तर आता पूनमपासून सुरुवात करूया. पूनमचा गणपती निघेल, त्यानंतर आबाचा, आणि असे हळूहळू सगळे एक एक करून गणपती आपल्या खळ्यात उतरतील. हो पुष्पा, हो बरा, अगो चल वाजा बिला लवकर बाहेर पड. हे जावं आणून उडावतं. हो चाला जाऊया ना. हो पुष्पा, प्रसाद वाटूक घे. ए वाजवा ए. सगळे खळ्यात घेऊन येतात वरचे. आणि याचे बघा फटाक्यांची तयारी चालली. मा काय अशत इथे उडव घरात नेतं की काय. आणि ही बघा लेझिमची मंडळी, ही बघा कडे सगळी गुलाल बिलाल घेऊन चाललीच. तुम्ही आधी स्वतः आधी रंगा चांगली. हे बघा दोन साईड 2 गणपती.
ये लवकर. हे बघा बघ एकटोच आणता. नानू काय मग गणपती बाप्पांका भरपूर घातलास की नाही? अरे वडे म्हणून काय म्हण सांबारा म्हणून काय की तुम्ही खाला? अरे मी खाला आणि ते मी खाल्या. अरे खाता खाता मी हैराण झालो. म्हणजे हो मग तुम्ही हैराण झालास की गणपती बाप्पा झाला? हा मी हैराण झालोय. मग हा डान्स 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 एक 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 हा घेऊन या लवकर. ए पाया पडन घेवा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मंडळी अशा प्रकारे मोठे जे गणपती होते ते आम्ही खाली नेऊन पुलावर ठेवला, आमचंही ठेवला आणि छोटे गणपती आहेत ते आता वाजत गाजत मिरवणूक काढत येणार आहोत. तर मंडळाचे कार्यकर्ते शशी पाटील हे बघा गुलाल लावल्यामुळे ते गमत नाही. पवार नाही डान्स एक डान्स नाचतलास ना तयारीत आज. महिला मंडळ जोरदार तयारीत या बघा. तर ही फक्त मजा आपल्या कोकणातच मिळणार तुमका बघू. बाकी जरी असली तरी ती कोकणातली मजा ती कोकणातलीच मजा. आता बघा लेझिम डान्स बघा. हे बघा लेझिम वाली सगळी तयार आहे जोरदार. काही कसं वाटतंय तुम्हाला आज बाप्पा चालले आहेत आपले कसं वाटतंय? आनंदाने पोचवायचं. आनंदाने रडू बिडू असू बिसू काय वाहत नाहीत म्हणून म्हणतोय. भाऊबीक भरपूर घातलास ना बाप्पांका. ते तुम्ही खालास मग घातलं. मागा वाटतं तुम्हीच खालास जास्त खालावून ते- त्याच्यामुळे तुम्ही अशी जड झालात. बोला गणपती बाप्पा. तो खाली जाऊन गेलो नाही तर तो एकटो नाही हातान उचलून मंगो. तो बघ तो एकटो तयारीतच नेवचे. तू एकटोच नेवच्या तयारीतच. हा डोक्यावर ना केस नाही त्याच्यामुळे गडबड होता. डोक्यावर केस नाही त्यामुळे त्याच्या पाठ सुळसुळत. हा तर गोंधळ करीत सगळ्याचो. बघलं तुका घेतल्या नाही यांनी दोघांनी ताबडतोब उत्तर दिल्यानी. सायला तू घेता की मी टापरी विपरी करून तयारीतच म्हणून म्हणतं. अरे गणपती घेणार आहे काय? तो गणपती जातो ना डोकी. पूनमताई कसं वाटतंय तुम्हाला आज बाप्पा आपले चालले आहेत कसं वाटतंय? वाईट वाटतं जरा दात. पण तो तोंडावर असतं. गणपती बाप्पांचा आनंदातच तुझा असतो. आनंदाने बरोबर आहे. या मात्र करा. तू घेतोय गणपती कोणी घे. मी सांगते माहिती पिसी दे तू नाही तर नाही पुष्पाक तरी नाचा दे.
करील आता नाचतात हे पण टाका तो
पीतांबर बणीवर बंधना सरळ तोंड वक्र तोंडाद्री नयना दास रामाचा वाटपाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले रामाजी अवचित हलाल सापडले सुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय श्री शंकराम आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव गाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पायन रूपाचे प्रमे आलिंगन आनंद पूजन भावे ओ वाढीन मने नम तमैव बंधु सखा तमैव विद्या शृणु तमैव सर्व मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियवा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि अत्यं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली ती केलेली सेवा मान्य करून घे. सगळ्यांना सुखी ठेव. जी काय शेतीवाडी उद्योगधंदा त्याच्यात चांगल्या प्रकारे यश बरकत दे. जे मुंबई पासून होईपर्यंत नोकरी धंदा करत त्यांच्या चांगल्या प्रकारे त्यांच्या यश बरकत दे. सगळ्यांना सुखी ठेव आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. जे काय पोरांची लग्न जमत नाही ती लवकरात लवकर जमा देत. ज्यांका मुला वया झाली नाही ती भरपूरशी होऊन देत. 2,4 होऊन देत. गणपती बाप्पा. प्रसादीवर लक्षच नाही होय. प्रसाद वाटून झाली चालू माका वाटतं घेऊन जायची ना. पुष्पा प्रसाद किती जमा केलास? प्रसादी घेतलंस की काय जेवूचं उद्याच्या नाश्त्याची सोय केलं? बघ काय दाखवता बॅट दिसत नाही. बघ काय उंदीर पण घेतलं. एक मोठं घेतो गमेल माझा माका देतो. गमेल नाही माझा माका काढलेलं मला कामावरून. काय म्हणतो बघा कामावरून काढलेले आणि त्याला परत घेतले नाही. पण विसर्जनापर्यंत विसर्जनापर्यंत थांबल्यामुळे नाही तर फक्त 5 दिवस सुट्टी घेऊन येलेलो. तर अशा प्रकारे गणपती विसर्जन झाले आहे. पुढच्या वर्षी तुम्ही पण या गणपतीच्या पूर्ण म्हणजे आगमनापासून शेवटापर्यंत सुट्टी मिळत तेवढे दिवस सुट्टी काढून या. सुट्टी नाही दिल्यानंतर याच्यासारखं यावा. ही सुट्टी न घेता येलेलो त्यामुळे त्याला कामावरून काढलेला होता. पण आता गणपतीच्या कृपेमुळे शेवटात थांबलो म्हणून ते काही घेतल्या नाही परत. अर्ध्यावर गेलो असतो तर काय तर
तर मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओत. अजूनपर्यंत जर कोणी आधीचे गणपतीचे सिरीजचे संपूर्ण व्हिडिओ पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या मागे मी पुन्हा एकदा लिंक देतो, तिथे जाऊन संपूर्ण आमची मजा मस्ती गणपतीच्या पूर्ण या सीझनमधली 2025च्या बघा, आवर्जून बघा, कारण की धमाल आम्ही ह्यावेळी उडवलेली आहे. तर आता भेटूया पुढच्या वर्षी गणपतीच्या याच सगळ्या मजा मस्ती धमाल घेऊन. तोपर्यंत बाय बाय. आता आपले रेग्युलर व्हिडिओ चालू होतील आणि पुन्हा परत एकदा सांगतो की एवढी सगळी मजा मस्ती करताना व्हिडिओ एडिट करणे अपलोड करणे हे शक्य झालं नाही, त्यामुळे हा व्हिडिओ लेट आलेला आहे. त्यामुळे लेट इलो व्हिडिओ कृपया सगळ्यांनी हा. सांभाळून घ्यावा. ही आणि कमेंट अशीच करण्यापेक्षा व्हिडिओ कसं वाटलो ती कमेंट भैया आमका. तर भेटूया पुढच्या भागात नंतर भागात मजा मस्ती सोबत. मजा मस्ती तोपर्यंत तुमका येणारच आहे सगळ्यांना. बाय बाय. ह्यो आता चाललो उद्या मुंबई. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. हे काकी, अशा प्रकारे तुम्ही मासे खाऊक मोकळी झालेली आहात. हा, तेव्हा सुरुवात करा. हा, अशा प्रकारे उद्यापासून मासे खाऊक मोकळं झालोस. हा, बघलं मग उद्या सकाळची रिक्षा काढ आणि बाजारात जा.